नमस्कार. कोकणशाही या न्यूज चॅनलचा हा दुसरा वर्धापन दिन आहे. त्या वर्धापन दिनाला विशेष राजकीय आणि उद्योगातर्फे अधिक सुविधा देतो. जे आज हे चॅनल चालू झालं आहे ते चॅनल खरंच मी जेव्हा उद्योग सुरू केला तर पहिल्यांदा माझ्याकडे चिन्मय गोगळे आले होते आणि त्यांनी मला कन्व्हिन्स केलं की तुमच्या मी ऍड करू का थोडंसं म्हटलं करूया की नको करूया म्हणजे दोन्ही एकच होतं. पुन्हा एकदा आला मग मी म्हटलं जरा माहोल देतोय आपण ऍड करायला पाहिजे जाहिरात करायला पाहिजे. त्याने मी त्यांना म्हटलं ठीक आहे आपण चालू केलं. पण त्यांच्या म्हणजे कोकणशाहीला जेव्हा मी माझी जाहिरात दिली आणि माझ्याकडे व्हिडिओज काढले पण आज त्यांच्याकडून मला धंद्याला चांगला तसंच मी या कोकणशाहीच्या जी टीम आहे त्याला मी त्रिशूळ म्हणतो. त्रिशूळ याकरता की त्रिशूळला 3 पाती असतात. मधलं पात जे आहे ते साईनाथ गावकर दुसरं आहे लेफ्ट हँड आहे चिन्मय गोगळे आणि हेदळकर हे आहे. आणि जो त्रिशूळचा दांडा असतो दांडा म्हणजे वज्रमुख म्हणजे वज्रमुख कोणाचे आहे ते पूर्ण जो स्टाफ आहे खासा हा स्टाफ म्हणजे दोन त्रिशूळ आहे ते सगळ्यांचं मिळून एक कॉम्बिनेशन आहे. त्यांनी कोकणशाहीने खरंच छान काम करतात आणि आज जो आपण उद्योग त्याच्यामध्ये त्यांना धन्यवाद आणि आमच्याकडनं कृषी जगतकडनं त्यांना शुभेच्छा. थँक्यू.